श्रद्धा शेअरला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि DIY लाईफस्टाईल, फॅशन, पॅरेंटिंगच्या व्हिडिओजना फॉलो करा. हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू श्रद्धा शेअर शेअरिंग हॅपीनेस. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरातल्याच एखाद्या जुन्या वस्तूला रिडिझाईन करून एक नवीन लुक देऊन कशा पद्धतीने पुन्हा ती वस्तू आपण होम डेकोरसाठी वापरू शकतो. तर चला सुरू करूया या व्हिडिओला. इकडे मी हा नक्षीकाम केलेला लाकडाचा हत्ती घेतलेला आहे. साधे पोस्टर कलर वापरूनच पुन्हा एकदा या हत्तीला मी एक नवीन लुक देणार आहे. कुठलीही वस्तू रिडिझाईन करताना सगळ्यात आधी त्याचा हायलाइटेड पॉइंट किंवा उठावदार भाग बघायचा. या हत्तीमध्ये हा जो वरचा भाग आहे, हे वरचं डिझाईन आहे, ते सगळ्यात जास्त उठावदार आहे. या डिझाईनला अजून अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी मी इथे लाल रंगाचा वापर करणार आहे आणि संपूर्ण वरच्या भागाला मी लाल रंगाने कलर करून घेणार आहे. जसं तुम्हाला व्हिडिओत दिसतंय तसं मी बराचसा भाग जो आहे, हे जे बॅकग्राऊंड कलर जो आहे तिथे हा लाल रंगाचा वापर केलेला आहे. त्यानंतर ह्याच्या ज्या बॉर्डर्स आहेत त्याला मी कॉन्ट्रास्टिंग असा पिवळा कलर वापरणार आहे. सगळ्या बॉर्डर्सना मी अशाच पद्धतीने पिवळ्या कलरने कलर करून घेतलेला आहे. आता या डिझाईनमध्ये अजून एक गोष्ट आहे जी आपल्याला हायलाईट करायची आहे, ती म्हणजे हे छोटे छोटे डॉट्स. या छोट्या डॉट्सना कलर करण्यासाठी मी ॲक्रेलिक कलर वापरणार आहे आणि त्याच्यात सुद्धा मी मेटॅलिक रंगाचा वापर करणार आहे. म्हणजेच थोडेसे चमकदार असणारे कलर्स वापरायचे, म्हणजे डिझाईनला अजून थोडी एक चमक येते आणि डिझाईन अजून सुंदर दिसतं. कुठलीही वस्तू डिझाईन करताना, कलर करताना त्याचे बारकावे डिटेल्स लक्षात घेऊन अशा पद्धतीने आपण थोडे वेगळे चमकदार कलर वापरले की त्या वस्तूची शोभा वाढते. बाजूचं डिझाईन पानांचंच असल्यामुळे तिथे मी हिरवा रंग वापरणार आहे आणि त्याला उठाव देण्यासाठी बॉर्डर्सना मेटॅलिक कलर वापरणार आहे. अशा पद्धतीने आपला मुख्य भाग या वस्तूचा डिझाईन करून झालेला आहे, कलर करून झालेला आहे. उरलेले जे छोटे डिटेल्स आहेत, म्हणजे या डिझाईनमध्ये हत्तीचे पाय, त्याचं शेपूट, कान, सोंड यांना फारसं नक्षीकाम केलेलं नाही, तर त्यांना मी इथे कॉन्ट्रास्टिंग कलर वापरून कलर करून घेणार आहे. कुठल्याही वस्तूमध्ये डिझाईन लक्षात घेऊन कॉन्ट्रास्टिंग कलर वापरले की ती वस्तू वेगळी आणि नवीनच दिसायला लागते. सिंपल वस्तूंना सुद्धा आपण अशा पद्धतीने कलर करून एक वेगळा लुक देऊ शकतो, म्हणजेच त्याचा एक मेकओव्हरच करू शकतो. इथे जिथे गरज आहे तिथे मी 2 कलर वापरलेले आहेत आणि जिकडे सिंगल कलरने काम होईल तिथे फक्त सिंगल कलर वापरलेला आहे. अशा पद्धतीने मुख्य भाग आपला हा कलर करून झालेला आहे हत्तीचा. यानंतर जे काही काम होणार आहे ते म्हणजे फक्त आपलं फ्री हँड डिझायनिंग होणार आहे आणि कलरिंग होणार आहे. कुठल्याही आकृतीमध्ये महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे डोळ्याचा भाग. प्राणी असू दे, पक्षी असू दे किंवा ह्युमन फिगर असू दे, डोळे रेखाटताना आपण जितकं सिंपल डिझाईन ठेवू तेवढं आपल्यासाठी सोपं होईल. इथे सुद्धा आपण या हत्तीच्या डिझाईनमध्ये मी व्हाईट डॉटने डोळा बनवणार आहे. तुम्हाला जर सवय नसेल तर डोळा फार जास्त आखीव रेखीव बनवायचा नाही. जितकं सिंपल डिझाईन करता येईल तेवढं सिंपल केलं तरी चालेल. डोळ्यामुळे वस्तूला एक जिवंतपणा येतो आणि ती वस्तू अजून सुंदर दिसते. आता इथे माझा मुख्य हत्तीचा जो भाग आहे तो कलर करून झालेला आहे. उरलेल्या भागाला मी अजून छान डेकोरेट करण्यासाठी सगळ्यात सोपं आणि माझ्या आवडीचं असं स्टिपलिंग डिझाईन वापरणार आहे. स्टिपलिंग म्हणजेच हे छोटे छोटे बारीक बारीक जे डॉट्स आहेत त्याला डिझाईन लँग्वेजमध्ये स्टिपलिंग असं म्हटलं जातं. साध्या सोप्या अशा स्टिपलिंग पद्धतीचा वापर करून सुद्धा एखाद्या डिझाईनला आपण अजून अट्रॅक्टिव्ह आणि उठावदार बनवू शकतो. इथे मी इतर कलर स्कीमला मॅचिंग होईल किंवा कॉन्ट्रास्टिंग होईल असे कलर वापरून पूर्ण हत्तीच्या डिझाईनमध्ये जिथे गरज वाटेल तिथे स्टिपलिंग करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने माझा ऑलमोस्ट पूर्ण हत्ती डिझाईन करून झालेला आहे. आता उरलेल्या भागात मी थोडंसं फ्री हँड डिझायनिंग करणार आहे. जिथे मला गरज वाटेल तिथे थोडंसं अजून अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी किंवा संपूर्ण हत्तीला उठाव देण्यासाठी काही नक्षीकाम, कोरीव काम, डोळ्याच्या इथे थोडं अजून आखीव रेखीव असं डिझाईन मी करून घेणार आहे. सो संपूर्ण हत्ती कलर आणि डिझाईन करून रेडी आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर या हत्तीचा मी एक मेकओव्हरच केलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा होम डेकोर्सच्या आयडियाज वापरून घरातील एक कोपरा किंवा एखादी भिंत अशा पद्धतीने रिडेकोरेट करू शकता किंवा त्याचा मेकओव्हर करू शकता. कुठलीही वस्तू टाकून देण्याआधी किंवा बदलण्याआधी थोडासा विचार करा की कशा पद्धतीने घरच्या घरी आपण त्याला रिडिझाईन किंवा रिडेकोरेट करू शकतो. तुम्हाला ही होम डेकोरची आयडिया आवडली असेल तर लगेचच सगळ्यांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. असेच छोटे छोटे DIYs मी इंस्टाग्राम पेजवर सुद्धा पोस्ट करत असते. त्यासाठी माझ्या इंस्टाग्राम हँडल श्रद्धा शेअरला सुद्धा फॉलो करा आणि अशाच नवनवीन आयडियाजसाठी श्रद्धा शेअरला सबस्क्राईब करायला विसरू नका.